सावंतवाडी येथे नव्याने सुरू झालेल्या जय अंबे डेअरी अँड स्नॅक्स या कचोरीसाठी प्रसिद्ध असलेल्या दुकानाचे उद्घाटन नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या हस्ते आज झाले। यावेळी कुखराज मुलारामजी रायका, उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर, उद्योजक राजन आंगणे, महेश कुमठेकर, राजू वाळके, लक्ष्मण मलजी, नगरसेवक आनंद नेवगी, सुरेंद्र बांदेकर, राजू बेग, सुधीर आडिवरेकर, बाबू कुडतरकर, जोधाराम रायका, रतनकुमार रायका, राणा रायका, लड्डू रायका व रायका परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता। या दुकानात रसगुल्ला, मलाई सँडविच, अंगूर रसमलाई, छमछम, दूध मलाई, लस्सी, पनीर, बासुंदी, श्रीखंड, आम्रखंड, मसाला दूध, बंगाली मिठाई यासारख्या पदार्थांची चव आता सावंतवाडीकरांना चाखायला मिळणार आहे।